टैली सॉफ्टवेयर मध्ये आपण नॉन ट्रेडिंग अकाउंट शिकणार आहोत, बाइंग एंड सेलिंग जीएसटी सोबत। पहा या सगळ्या इंट्रा बिलावर पाहून केलेले आहेत आणि या नॉन ट्रेडिंग मध्ये प्रॉब्लम नंबर 22 आपण आज घेणार आहोत। याच्यामध्ये अकबरने बिझनेस 8 लाखापासून सुरू केलेला आहे तो आपण यामध्ये घेणार आहोत। की जसे की मी इथे एक कंपनी बनवलेली आहे ज्याची बॅलन्स शीट तुम्हाला 0 दिसेल, कुठलेही लेजर बनवलेले नाहीये आणि कुठलेही ट्रांजॅक्शन आपण केलेले नाहीये। आपण जर ही फर्स्ट टाइम एंट्री सुरू करत आहोत तर यामध्ये ट्रांजॅक्शन फर्स्ट आपण वाचणार आहोत की 1/7/18 ला अकबरनी स्टार्ट केले बिझनेस आणि 8 लाख रुपये बिझनेस मध्ये गुंतवलेले आहेत। आपण तीच एंट्री इथं करणार आहोत की याच्या अकाउंटिंग वाउचर मध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये पेमेंट नाही करायचं आहे, रिसिप्ट एंट्री करायची आहे आणि एंटर करायचं आहे। जर इथं अल्ट सी करून अकबर कॅपिटल जो की बिझनेसचा मालक आहे आणि तो कॅपिटलच्याच अंडर मध्ये येईल आणि यामध्ये त्याला 8 लाख रुपये तुम्हाला इथं इन्व्हेस्ट करायचे आहे आणि कॅश काय होईल तुमची डेबिट। लक्षात घ्या, पहिली एंट्री कशामध्ये केलेली आहे आपण रिसिप्ट मध्ये आणि डेट सुद्धा इथं दिलेली आहे आपण। आता डेट आपण कशी दिली, 1/7 अशी टाइप केली आणि ऑटोमॅटिकली ती डेट तिथं 2018 अशी येऊन गेली। तर पहिली एंट्री आपण रिसिप्ट मध्ये केलेली आहे, एंटर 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 आणि सेव। यानंतर जी एंट्री राहील तुमची ती एंट्री कशामध्ये राहील, परचेस मध्ये राहील आणि या तारखेची राहील। पहा इथं फर्निचर विकत घेतलेलं आहे आपण आणि त्या फर्निचरवर ऑफिस यूजसाठी फर्निचर विकत घेतलेलं आहे ज्योती फर्निचर या कंपनीकडनं आणि या फर्निचरकडनं आपण जीएसटी पण इथं ऍक्टिव्ह करायची आहे आणि त्याचे पैसे सुद्धा द्यायचे आहे। लक्षात घ्या, आपण विकत घेतोय म्हणजेच आपल्याला काय भेटणार, इथं बिल भेटणार आहे आणि त्या बिलावर पाहून केलेली ही एंट्री आहे। कशावर, आपण विकत घेतलेल्या मालावर पाहून केलेली एंट्री कशी करणार, म्हणजेच आपण घेतलेल्या फिक्स ॲसेटवर आपण एंट्री कशी करणार हे आपण आज लगेच पाहणार आहोत। पहिली एंट्रीची डेट टाकायची आहे तुम्हाला ज्या दिवशी हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे। तुम्हाला इथे 2/7 टाकायचे आहे आणि या एंट्रीमध्ये पहिले रिसिप्टमध्ये एंट्री नाही होणार, ही कशामध्ये होणार, परचेसमध्ये एंट्री होणार आणि यामध्ये इथं नेम ऑफ आयटम आणि प्रॉडक्ट किंवा क्वांटिटी वगैरे नाही येणार। इथं मी सरळ सांगितलेलं आहे परचेस वाउचर देन F12 प्रेस करायचं आहे। आता हे सर्व कसं करायचं आहे हे तुम्हाला टॅलीमध्ये ॲज अ प्रॅक्टिकल सांगत आहे मी। इथं गेल्याच्या नंतर परचेसमध्ये या लेजरमध्ये गेल्याच्या नंतर दोन वेळा F12 इथे सुद्धा एक क्लिक करू शकता, कीबोर्डवरनं F12 दोन वेळा प्रेस करायचं आहे। कसं, परत एकदा सांगतो, कसं, F12 एकदा आणि परत एकदा इथं विचारते प्रेस F12 मोर ऑप्शन। मी मोर ऑप्शन मध्ये जाऊन अलाव एक्सपेन्सेस फिक्स ऍसेट फॉर अकाउंट अलोकेशन याला यस करत आहो इथं आणि यालाच फक्त यस करायचं आहे, बाकी जशाच तसं तुम्हाला ठेवायचं आहे। एवढं झाल्याच्या नंतर फक्त तुम्हाला कशावर क्लिक करायचं, ऍज वाउचर या ऑप्शनवर किंवा कीबोर्डवर कंट्रोल व्ही पण, म्हणजे डबल लाईन आली म्हणजे कंट्रोल व्ही पण तुम्ही प्रेस करू शकता। इथं सिंगल एंट्री मोड तुमची ऍक्टिव्ह झालेली आहे, डबल एंट्री मोड ऍक्टिव्ह झालेली आहे। यामध्ये एंट्री कशी करायची आहे तुम्ही ते पहा। ज्योती फर्निचरकडनं फर्निचर घेतलेलं आहे तो झाला क्रेडिट, पण तुमच्याकडे फर्निचर आलेलं आहे, फर्निचर म्हणजेच डेबिट, जे आलेलं आहे त्याला डेबिट करूया आपण। द थिंग्स विचार कमिंग इन टू द बिझनेस आर नोन एज डेबिट, बट इथं क्रेडिट विचारलेलं आहे। तर क्रेडिट तुम्हाला काय करायचं, इथं अल्ट सी प्रेस करायचं आहे आणि इथं लिहायचं आहे काय, ज्योती फर्निचर अकाउंट, जो की आपल्याला कशामध्ये येईल सांगा, फिक्स ऍसेट मध्ये येईल। एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे। आता एक एक लक्षात घ्या, याच्यामध्ये काय केलंय की ज्योती फर्निचरला आपण इथं लेजर थोडं चेंज केलेलं आहे। इथं कशात जायचं, F7 मध्ये जायचं आणि इथं ज्योती फर्निचरला पहा लेजर मी इथं चेंज नाही केलेला आहे। कंट्रोल एंटर करून या ज्योती फर्निचरचं लेजर तुम्हाला काय करायचं आहे, सन्ड्री क्रेडिटर घ्यायचं आहे। एंटर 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 सेव। परत एकदा आपण करूया की अकाउंटिंग इन्फो मध्ये पहिली एंट्री आपण कशाची केलेली आहे, अकबरची। दुसरी एंट्री कशाची करायची आहे, परचेसची, जे की परचेस मध्ये आपण जायचं आहे, F12 ची दोन वेळा केलेलीच आहे आणि काय करायचं आहे, ऍज वाउचर मध्ये जायचं आहे।
आणि इथं घ्यायचं आहे ज्योती फर्निचर, जे की आपल्याकडे किती लाखाचा माल आपण विकत घेतला फर्निचर, 1 लाखाचा आपण फर्निचर विकत घेतलाय. आणि इथं ज्योती फर्निचरला 1 लाखाचा फर्निचर विकत घेतलाय, जसं की हे बिलावर पाहून केलेल्या एंट्री आहेत तर त्या बिलावर ज्योती फर्निचरला 1 लाख रुपये द्यायचे असं दिलेलं जाईल. आणि जीएसटी 9% एसजीएसटी आणि 9% सीजीएसटी. आणि ज्योती फर्निचर कडून फर्निचर घेतलं तर इथं फर्निचर तुम्हाला डेबिट राहील. अल्ट सी करायचं आहे आणि फर्निचर अकाउंट जे की फिक्स ॲसेट मध्ये राहील त्याला एंटर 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 करून काय करायचं इथं सेव. आता बिलावर पाहून केलेल्या एंट्री मध्ये टोटल 1 लाख फर्निचरची नसणार आहे, किती 82,000 बिलावर राहणार आहे. आणि इथं डेबिट काय राहणार आहे मग सीजीएसटी. लक्षात घ्या इथं जेव्हा फर्निचर वगैरे जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा F11 आणि F3 करायचं आहे आणि इथं यस आणि इथं सुद्धा यस करायचं आहे. इथं जीएसटी सुद्धा 27 AAAA 1234 A1 05 असं तुम्ही एडिट करून एंटर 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 सेव्ह करू शकता. इथं जर फर्निचर मध्ये तुम्हाला जर अमाऊंट टाकायची आहे की फर्निचरवर जीएसटी किती लावायची आहे तर फर्निचरचं लेजर बनवते वेळेस तुम्हाला फर्निचरचं लेजर बनवते वेळेस जीएसटी ऍप्लिकेबल पण करू शकता. यस करून जीएसटी तुम्हाला ज्या कंपनीमध्ये तुम्ही आहात, ज्या कंपनी किंवा ज्या बिलावर तुम्ही लिहिताय की ज्या बिलावर लिहिलेलं असेल की जीएसटी कॅपिटल गुड्स आहे, जसे की तुमचं जे काही प्रोडक्ट आहे कॅपिटल गुड्स आहे व त्याला कॅपिटल गुड्सला किती जीएसटी इथं लावलेली आहे 18% वगैरे त्या बिलावर दिलेली आहे तर त्या पद्धतीचे इथं पर्सेंटेज घ्या. तर आता मी सध्या प्रीडिफाईन 18% घेतोय आणि इथं हा गुड्स घेतोय. आता इथं याच्यामध्ये सीजीएसटी घ्यायचे, अल्ट सी करून सीजीएसटी जे की ड्युटीज अँड टॅक्सेस मध्ये राहील, जीएसटी घ्यायचंय आणि सेंट्रल टॅक्स आणि 18%. इथं 9,000 बिलावर तुम्हाला लिहिलेलं दिसेल आणि इथं अल्ट सी करून एसजीएसटी जे की ड्युटीज अँड टॅक्सेस मध्ये आहे जीएसटी. आणि इथं काय आहे स्टेट टॅक्स, तुम्हाला इथं स्टेट टॅक्स गेल्याच्या नंतर इथं 9% द्या आणि एंटर एंटर सेव्ह. लक्षात घ्या मी ही एंट्री सेव्ह करण्याच्या आधी इथं डेट चेक करतोय, माझी डेट काय पाहिजे मला 2/7 बरोबर. एंटर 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 करून ही एंट्री मी आता ह्या पद्धतीने सेव्ह करतोय. तसेच सेम एंट्री त्याच एंट्री मध्ये तुम्हाला काय करायचंय, सेम डे ती अमाऊंट काय करायची आहे त्या बिलाची द्यायची आहे. म्हणजेच बिल घेतलं ही एंट्री झाली त्या दिवशी जर पैसे दिलेले असतील तर 2/7 इथं त्याच दिवशीची डेट टाकायची आहे. पण ही पे देण्याची एंट्री परचेस मध्ये न करता पेमेंट मध्ये करायची आहे. आणि ज्योती फर्निचर इथं नाव सिलेक्ट करायचं आहे तर याची अमाऊंट 1 लाख तुम्हाला इथं रिमेनिंग अमाऊंट क्रेडिट दाखवेल. म्हणजे 1 लाख तुम्ही जर इथं या साईडला टाकली तर इथं अमाऊंट 0 होऊन जाईल तुमची आणि एंटर झाल्याच्या नंतर तुम्ही कॅश थ्रू ती अमाऊंट देताय. तर तुम्ही कॅश दिल्याच्या नंतर तुमच्याकडे 7 लाख शिल्लक आहे तिथं आणि एंटर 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 करून सेव्ह करू शकता. ही डबल एंट्री झाली याच ट्रान्झॅक्शन मध्ये. नंतर आहे तुमचं, आता या ट्रान्झॅक्शन झाल्याच्या नंतर आपल्याला 1/8/2018 परचेस कम्प्युटर 2 लाखाचं कम्प्युटर घेतलेलं आहे एमटेक या कंपनीकडनं आणि कितीचं त्याची कॅश सुद्धा त्यांना दिलेली आहे. तर ही एंट्री आपण कशी करणार आहोत ती पाहणार आहोत आपण लगेच. तर यासाठी तुम्हाला अकाउंट मध्ये परचेस मध्ये जायचं आहे आणि परत ऍज वाउचर वर क्लिक करायचं आहे. झाल्याच्या नंतर ऍज वाउचर वर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या एंट्री मध्ये कुणाकडनं घेताय, एम टेक कडनं. तर इथं क्रेडिट विचारते अल्ट सी आणि लिहायचंय एम कम्प्युटर. आता एमटेक कम्प्युटर हे आपण ज्याच्याकडनं माल विकत घेतो म्हणजे सप्लाय झालाय तर तो आपला कोण आहे, सन्ड्री क्रेडिटर असा आहे. एंटर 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 करून जर त्याचा जीएसटी नंबर वगैरे जर माहीत असेल तुम्हाला तर जीएसटी नंबर तुम्ही त्यांचा टाकू शकता. आणि इथं जर तुम्हाला कितीचा माल घेतलाय तुम्ही बिलावर, तुम्हाला 2 लाखाचा इथं माल दिसेल. पण इथं तुम्हाला इथं 2 लाख कसे दिसतील, जसे सॉरी इथं तुम्हाला काय करायचं आहे की त्याच्या बदल्यात तुम्ही काय घेताय इथं सांगा, कम्प्युटर घेताय. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे या एंट्री मध्ये जाऊन इथं सी प्रेस करायचं, कम्प्युटरची लेजर बनलेली नाहीये, अल्ट सी करून इथं घ्यायचं आहे काय कम्प्युटर अकाउंट जे की फिक्स अकाउंटच्या अंतर मध्ये येणार आणि इथं अप्लिकेबल आणि इथं यस राहणार.
पहा कंप्यूटर वर जेवढी जीएसटी लागते तेवढी तुम्ही टाकू शकता जे तुमच्या बिलावर लिहिलेली आहे. पण मी इथं 18% घेतोय तर ती 18% ऍज अ गुड्स किंवा सर्व्हिसेस तुम्ही यापैकी निवडू शकता. जसे तुम्हाला गुड्स असेल तर गुड्स, सर्व्हिसेस असेल तर सर्व्हिसेस. पण एक लक्षात घ्या, यामध्ये जर तुम्हाला तुमच्या बिलावर काय लिहिलेलं असेल सांगा, की या बिलावर असं लिहिलेलं असेल की 2 लाख, जसे की तुमचे 2 लाख रुपये आहेत तर त्याला तुम्हाला किती पर्सेंट घ्यायचं आहे, की 18% जीएसटी कट करायची आहे. म्हणजेच किती, की तुमची 36,000 रुपये याला काय येणार आहे, जीएसटी येणार आहे. आता 36,000 कसे येणार, मग तुम्हाला जर मेन्युअली जर आता करायचे असेल तर 2 लाखामधून 36,000 तुम्हाला मायनस करायचे आहे. तर त्याची अमाऊंट तुम्हाला काय येईल, इथं 164,000 इथं एंटर करण्याच्या नंतर, इथं एंटर झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं सीजीएसटी 18% आणि एसजीएसटी 18% तुम्ही घेऊ शकता. जसे की इथं सीजीएसटी किती घ्यायची आहे, 18,000 घ्यायची आहे आणि सॉरी 18,000 घ्यायची आहे आणि एसजीएसटी किती घ्यायची आहे तुम्हाला 18,000. मी इथं डेबिट करतोय आणि एसजीएसटी किती घ्यायची आहे तुम्हाला 18,000 घ्यायची आहे. लक्षात घ्या, यामध्ये 2 लाखाचं प्रोडक्ट आहे आणि कम्प्युटर व्हॅल्यू किती, 1,64,000 आणि सीजीएसटी 18% आणि एसजीएसटी 18%. पण एक लक्षात घ्या, बिलावर जेवढी असेल तेवढीच तुम्हाला लिहायची आहे आणि एंटर एंटर करून एंटर करायचं आहे. यामध्ये दुसरं दिलेलं आहे याच्यामध्ये ट्रॅव्हलिंग, म्हणजे त्याचे ट्रॅव्हलिंग येणे जाण्याचा खर्च झालेला आहे राही ट्रॅव्हलिंग कडनं. राही ट्रॅव्हलिंग कडनं आपण परचेस केले की एअर तिकीट परचेस केलेलं आहे आणि त्याची किती, 10,000 रुपये आपण दिलेले आहे आणि त्यांनी आपल्याला त्या बिलावर जीएसटी लावलेली आहे, म्हणजे त्या तिकीटवर जीएसटी असं लिहून आहे. तर ती सुद्धा आपण एंट्री याच्यामध्ये कशी करणार ते आपण इथं लगेच पाहणार आहोत. तर यासाठी तुम्हाला कशात जायचं आहे, अकाउंटिंग मध्ये जायचं आहे. पण एक लक्षात घ्या, थांबा थोडं, कारण की कसं आहे, एमटेक कंपनीकडनं जेव्हा आपण माल परचेस केला तर त्याचे पैसे देणं बाकी आहे. तर यासाठी परत एंट्रीमध्ये जातोय, 1/8 जी तारीख आहे तीच लेतोय. तर एमटेक कंपनीकडनं आपण एंटर करतोय आणि किती पैसे देणं बाकी आहे एमटेकला, 2 लाखाचं आपल्याला देणं बाकी आहे. पहा एक मिनिट, ही एंट्री कशामध्ये आहे, पेमेंटमध्ये, परचेसमध्ये आहे. तर ही परचेसमध्ये न करता आपल्याला कशा जायचं आहे, पेमेंटमध्ये. मग मी इथं एमटेक कडनं किती द्यायचं आहे एमटेकला, 2 लाख द्यायचं आहे. आणि कशामध्ये द्यायचं आहे, तिथं कॅशमध्ये द्यायचं आहे. एक मिनिट, क्रेडिट करणार मी इथं आणि काय घेणार याच्यामध्ये, कॅश. लक्षात घ्या, एमटेकला किती, 2 लाख दिले तर अमाऊंट 0 झाली आणि तुम्हाला इथं तुमच्या कॅशमध्ये बॅलन्स किती आहे, आता 5,000 आहे. एंटर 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 करून सेव. नेक्स्ट तुम्हाला घ्यायचं आहे इथं काय, की तुम्ही एअर तिकीट घेतलेलं आहे, जसं की थोड्या वेळापूर्वी मी सांगितलेलंच आहे, राही ट्रॅव्हल कडनं. तर 1/8 परत एंट्री करणार आहोत आपण, पण कशामध्ये, परचेसमध्ये जाऊन आणि 1/8 घेणार आहोत. जसं की नॉन ट्रेडिंग असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ट्रेडिंग न घेता तुम्हाला ऍज वाउचर करायचं आहे आणि इथं यायचं आहे. आता तुम्ही एअर तिकीट घेताय राही ट्रॅव्हल करणं, तर Alt+C राही ट्रॅव्हल्स आणि इथं काय करायचं आहे, सन्ड्री क्रेडिटर्स. एंटर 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 करून त्यांची जीएसटी किंवा त्यांचा ऍड्रेस असेल तर ते टाका. आणि एंटर केल्याच्या नंतर इथं तुम्हाला 10,000 एअर तिकीट त्यांनी दिलेलं आहे. पण एक लक्षात घ्या, 10,000 इथं Alt+C करून काय करा, एअर तिकीट, एअर तिकीट्स. तुम्ही हे जे एअर तिकीट आहे आपल्यासाठी इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहे, आहे ना, जसं की ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस घेतोय. तर यामध्ये एंटर एंटर करून तुम्हाला काय करायचं, इथं ऍप्लिकेबल करायचं आहे, इथं सुद्धा येस करायचं आहे आणि याच्यामध्ये काय करायचं, परचेस टॅक्सेबल करायचं आहे आणि जे काही तुमचे पर्सेंटेज त्यांनी लावलेत तर त्या पर्सेंटेज तुम्ही याच्यामध्ये, आता ही गुड्समध्ये न येता ही कशात येणार आहे, सर्व्हिसेसमध्ये येणार आहे. तर एंटर एंटर करून सेव्ह करायचं आहे. आता याचे 18% म्हणजेच किती, 1,800 म्हणजेच किती, 8,200 तुम्हाला काय राहील इथं, अमाऊंट राहील. बरोबर ना. आणि याच्यावर सीजीएसटी 900 रुपये आणि एसजीएसटी काय राहील तुम्हाला, 900 रुपये त्याच्यावर बिलावर लिहिलेली राहील. तर आणि लगेच राही ट्रॅव्हलला पैसे सुद्धा द्यायचे आहेत, इथं दिलेले आहेत पेड कॅश.
तर कन्फ्यूज व्हायचं नाही, पेड कॅश लगेच करायची आहे एंट्री, पेमेंट मध्ये जायचं आहे आणि राही ट्रॅव्हल्स घ्यायचं आहे. तिथं कुठे आहे राही ट्रॅव्हल्स? इथे खाली आहे. जसे की इथं 10,000 दिलेले आहे तर इथं 10,000 लिहायचं आहे तुम्हाला आणि कॅश मध्ये ते पेड करायचे आहे. परत तुमची अमाऊंट कमी झालेली आहे इथं सेव्ह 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 एंटर. नंतर परत जायचं आहे तुम्हाला ॲडव्हर्टायझिंग एक्सपेन्सेस. तुमच्या बिझनेसची तुम्ही ॲडव्हर्टायझिंग केलेली आहे आणि ते सेम एअर तिकीट जसं एक्सपेन्सेस घेतलं तसं हे सुद्धा घ्यायचं आहे. हेच कन्फ्युजन होतं ना. ओके, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, अभिषेक ॲडव्हर्टायझिंग कडनं तुम्ही ॲडव्हर्टायझिंग केलेली आहे तर काय करायचं आहे इथं, तर तुम्ही एंट्री पेमेंटमध्ये नाही, कशामध्ये करायची आहे, परचेस मध्ये. डेट पहिले पाहून घ्यायची कुठल्या डेटचा अभिषेकचा आहे 1/8 चं, तर इथं जाऊन टाईप करायचं आहे 1/8 आणि एंट्री मध्ये काय करायचं आहे सांगा आता, की इथं तुम्हाला ऍज वाउचर वर क्लिक करायचं आहे आणि अल्ट सी. अभिषेक ॲडव्हर्टायझिंग इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहे आणि जीएसटी ऍप्लिकेबल करायचं आहे. पहा एक्सपेन्सेस वर याआधी आपण जीएसटी ऍक्टिव्हच केलेली नाही आणि फर्स्ट टाइम जीएसटी ऍक्टिव्ह करतोय, त्यामुळे तुम्हाला इथं परचेस टॅक्सेबल घ्यायचं आहे आणि इथं 18% किंवा जे त्याने जीएसटी जेवढी पर्सेंट लागली तेवढी पर्सेंट. तर हा गुड्स नसून एक प्रकारची सर्व्हिसेस आहे तर तुम्हाला सर्व्हिसेस घ्यायची आहे. तर अभिषेक एंटरप्राइजेसचा आपण अंडरग्रुप इथं चुकवलेला आहे त्यामुळे इथं F7 मध्ये जायचं आहे आणि अभिषेक पाहायचा आहे त्याचा अंडरग्रुप तुम्हाला काय करायचं आहे इथं सन्ड्री क्रेडिटर्स. एंटर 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 एंटर. तर अभिषेकचं आपण आता लेजर बरोबर घेतलेलं आहे ऍज वाउचर, अभिषेक घेतलाय का बरोबर इथं आणि अभिषेकला कितीचा आपण इथं एअर काय घेतोय आपण ॲडव्हर्टायझिंग कितीची घेतलेली आहे 15,000 तर आपण इथं काय केलेलं आहे 15,000 ॲडव्हर्टायझिंग आपण इथं टाकायची आहे. आणि याच्यामध्ये इथं अल्ट सी करून तुम्ही काय घेतलेलं आहे त्यांच्याकडनं तर ॲडव्हर्टायझिंग एक्सपेन्सेस. ॲडव्हर्टायझिंग एक्सपेन्सेस हे आपल्यासाठी इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहे आणि आता तुम्ही जीएसटी करा. ऍप्लिकेबल यस आणि काय आहे परचेस टॅक्सेबल आणि 18%. एंटर एंटर करून इथं काय करायचं आहे सर्व्हिसेस आणि एंटर एंटर एंटर. इथं 15,000 तुम्हाला किती काढायचे आहेत 18% काढायचे आहेत. तर तुम्ही तर सध्या कॅल्क्युलेट करू शकता किंवा तुमच्या बिलावर लिहून राहील किती 15,000 किती आलेले आहे ते लिहून राहील. तर ऍक्च्युअल व्हॅल्यू याची निघते किती 2,700. तर 2,700 तुम्ही 15,000 काढू शकता 18% तर एवढे आहे. तर तुम्ही 15,000 काढू शकता तुम्ही तर 15,000 2,700 काढले तर तुम्हाला किती राहतात इथं 12,300. आणि इथं सीजीएसटी किती झाले का 12,300. ओके, सीजीएसटी तुम्हाला किती आहे इथं इथं घ्यायचे आहे किती त्याचे अर्धे म्हणजेच किती घ्यायचे आहे या 2,700 अर्धे जर म्हटले तर तुम्हाला नाही 1,300 हो. आता 2,700 जर तुम्ही म्हटले तर याला तुम्ही डिवाइड 2 न करू शकता जे की 1,350 राहील. आणि तुम्ही सीजीएसटी एसजीएसटी पण घेऊ शकता आणि एंटर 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 करून सेव्ह. पण लगेच याचे पैसे देण्यासाठी तुम्ही काय कशात जायचं आहे तुम्हाला पेमेंट मध्ये जायचं आहे आणि अभिषेक एंटरप्राइजेसचे 15,000 तुम्हाला इथं द्यायचे आहे. इथं जसे 15,000 तुम्ही आहे इथं जसे टाईप करून एंटर केले तशी ती अमाऊंट तुम्हाला 0 दिसेल आणि कॅश मध्ये तुम्हाला काय करायचे पेड करायचे आहे. एंटर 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 करून सेव्ह करायचं आहे. नेक्स्ट एंट्री तुमची कुठली आहे सांगा, पेड ऑफिस ॲडव्हान्सेस. म्हणजेच ऑफिसचे ॲडव्हान्सेस तुम्ही पेड केले, कुठलीही जीएसटी याच्यात ऍक्टिव्ह केलेली नाही आहे तर तुम्हाला डायरेक्टली हे पेड ऑफिस ॲडव्हान्सेस करायचे आहे. तर याच्यामध्ये जायचं आहे पेमेंटमध्ये जायचं आहे F5 प्रेस करू शकता. ऑफिस काय दिलेलं आहे इथं ऑफिस पेड ऑफिस ॲडव्हान्स डिपॉझिट. पेड ऑफिस ॲडव्हान्स डिपॉझिट काय घेतलेलं आहे आपण डिपॉझिट. आता पहा भाड्याने रूम घेण्याच्या आधी जे आपण डिपॉझिट देतो त्या पद्धतीचं आहे. तुम्ही ऑफिस डिपॉझिट तुम्ही जर रेंट डिपॉझिट केलं असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये
लोन्स अँड अडवान्स ॲसेट जर तुम्ही जर कुणाला लोन देत असाल तर, पण इथं डायरेक्टली डिपॉझिट देत आहे तर डी प्रेस करायचा आहे आणि याच्यामध्ये डिपॉझिट ॲसेट द्यायचे आहे. डिपॉझिट ॲसेट ही तुमची काय आहे, करंट ॲसेट आहे. त्यामध्ये करंट ॲसेट झाल्याच्या नंतर एंटर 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 करू शकता आणि इथं तुम्हाला कितीची डिपॉझिट ॲसेट तुम्ही दिलेली आहे, 150,000 आहे का. आणि एंटर केल्याच्या नंतर कॅशमध्ये ती अमाऊंट दिलेली आहे, परत तुमच्या कॅशमध्ये इथे इफेक्ट पडलेला आहे, अमाऊंट कमी झालेली आहे. एंटर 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 करून सेव. नंतर तुम्ही यामध्ये गेलेले आहात, ही एंट्री नंतर तुम्ही परत 1918 एंट्री घेतलेली आहे. कुठली 1918 एंट्री? एमएस ऑफिस रिसीव्ह केलेला आहे. तुम्ही कितीचा परत डेट तुम्ही किती काय करायचं, 1918 आणि काय एमएस ऑफिस फीज रिसीव केलेली आहे, तर F6 मध्ये जायचंय तुम्हाला. आणि इथं काय करायचं आहे, Alt+C एमएस ऑफिस फीज. आणि हे आपल्यासाठी काय डायरेक्ट इन्कम आहे, तर तुम्ही डायरेक्ट इन्कम इथं ऍप्लिकेबल करा. आणि इथं काय केलं, सर्व्हिसेस, जे काय आपण एमएस ऑफिस ट्रेनिंग देतोय हे एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, तर ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे आपण अमाऊंट घेतलेली आहे किती हजाराची, 50,000. आणि इथं कॅश आपण काय केलं, एंटर एंटर सेव्ह केले. त्यानंतर इथं काय दिलेलं आहे, इथं सांगा स्टुडंट कडनं घेतलेले आहेत. ओके, रिसिप्ट ऑटो कॅड फीज जी की सर्व स्टुडंट कडनं घेतलेली आहे एका महिन्याची, की किती आलेली आहे, 2918 घेतलेली आहे सगळी फीज, तर किती, 75,000. इथं 2,9 घ्यायचंय तुम्ही आणि काय करायचं, इथं ऑटो कॅड फीज Alt+C जे की डायरेक्ट इन्कम मध्ये येणार तुम्हाला. आणि इथं काय करणार तुम्ही, ऍप्लिकेबल, इथं जीएसटी द्यायची गरज नाही आहे. इथं एंटर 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 करणार करायचं आहे तुम्हाला, किती हजाराची, 75,000. आणि कॅश मध्ये रिसीव्ह केलेली आहे. नेक्स्ट घ्या तुम्ही, काय घेतलेलं आहे याच्यामध्ये सांगा, टॅली फीज 75,000 आपण रिसीव्ह केलेली आहे 1-10. तर Alt+C टॅली फीज घेतलेली आहे इथं डायरेक्ट इन्कम आणि किती घेतलेली आहे, 75,000. इथं तुमच्या सोयीसाठी अमाऊंट सोपी सोपी दिलेली आहे. आणि इथं कॅश काय करायचे आहे तुम्ही, रिसीव्ह. परत कॅशमध्ये तुमचं 525 झालेली आहे तुमची. नेक्स्ट तुम्ही काय करायचं आहे, पेड सॅलरी. आता तुम्ही पेमेंटमध्ये एंट्री करायची आहे, 2-10 F5 मध्ये जायचं आहे आणि इथं 2-10 टाईप करायचं आहे. आणि ही एंट्री पेमेंटमध्ये कशी करणार, पेड सॅलरी. तर ही एंट्री अशी करणार यामध्ये की Alt+C करून सॅलरी अकाउंट जे की इनडायरेक्ट एक्सपेन्सेस मध्ये येणार आणि एंटर एंटर करून सेव्ह करू शकता. किती हजाराची सॅलरी आहे, 15,000 सॅलरी आहे जे की तुम्ही कॅश मध्ये इथं देणार आहात. नंतर एंट्री आहे 1-11 जे की पेड रेंट आहे 10, 1-11 जे की रेंट पेड आहे. आणि हे तुमच्यासाठी काय येणार आहे, इनडायरेक्ट एक्सपेन्सेस. आणि एंटर करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. आणि यामध्ये पेड रेंट कितीचा आहे तुम्हाला, 10,000 जे की तुम्ही कॅश मध्ये इथं पेड करणार आहात. ठीक आहे. यानंतर तुम्ही दुसरी एंट्री दिलेली आहे तुम्हाला किती, 2-11 पेड टेलिफोन बिल. इथं 2-11 टाईप करणार आहोत आपण Alt+C आणि इथं टेलिफोन बिल जे की इनडायरेक्ट एक्सपेन्सेस मध्ये आहे, तुम्ही याचे 2,000 इथं टाइप करायचे आहे आणि कॅश मध्ये त्याला पेड करायचे आहे. नंतर एंट्री दिलेली आहे पेड इलेक्ट्रिसिटी चार्जेस जे की 2,000 आहे. किती तारखेचा आहे, 1-12, तर 1-12 करायचं आहे तुम्ही. आणि इथं काय करायचं, इलेक्ट्रिसिटी चार्जेस. तुम्ही लाईट बिल पण घेऊ शकता, असं पण लिहू शकता. इनडायरेक्ट एक्सपेन्सेस कितीचा आहे तो, 2,000. आणि हा सुद्धा कॅश मध्ये द्यायचा आहे. लक्षात घ्या, इथं तुम्हाला ओपन बँक अकाउंट, बँकेचा अकाउंट उघडा म्हणतोय. आणि त्या बँकेमध्ये तुम्हाला किती डिपॉझिट करायचे आहे, 4,00,000. इथं तुम्हाला 2-12 एंट्री करायची आहे, 2-12. आणि काय करायची इथं, Alt+C. काय करायचं आहे, बँकेचं नाव काय आहे सांगा तुमच्या, स्टेट बँक ऑफ इंडिया. इथं जायचं आहे, नाव टाकायचं आहे स्टेट बँक ऑफ इंडिया.
आणि बँकेचा अंडर ग्रुप कधी पण काय येतं बँक अकाउंटच येईल तुम्हाला बँकेचा अकाउंट नंबर तुम्ही टाकू शकता आयएफएससी कोड टाकल्याने खालची इन्फॉर्मेशन ऑटोमॅटिकली भरून येईल तुमची एंटर एंटर सेव पण एक लक्षात घ्या ही एंट्री पेमेंट मध्ये न करता तुम्हाला कशामध्ये करायची आहे कॉन्ट्रा मध्ये करायची आहे आणि याच्यामध्ये काय करायचे कॅश क्रेडिट करायचे आहे कितीने कॅश क्रेडिट करायचे आहे 4 लाखांनी तर तुम्ही 4 लाख इथं टाकू शकता पाच 4 लाख जसे टाकले तुमच्याजवळ 96,000 बाकी राहणार आहे कारण की बाकीचे सगळे पैसे तर तुमच्या बँकेमध्ये जाणार आहे कॉन्ट्रामध्ये तीच एंट्री होते जी की तुम्ही बँकेमध्ये पैसे टाकता आणि काढता जेव्हा तुम्ही पैसे टाकता तर ऑब्व्हियसली कॅश क्रेडिट होईल आणि बँक काय होईल डेबिट जे की थोड्या वेळापूर्वी तुम्ही बँक बनवलेली आहे तुम्ही कितीच्या नोटा टाकल्या ते पण तुम्ही इथं मॉडिफाय करू शकता किंवा एडिट करू शकता आणि एंटर एंटर सेव्ह करायचं आहे ह्यानंतर तुम्हाला दुसरी एंट्री आहे 1118 नाही इथं 19 येणार ठीक आहे तर इथं एंट्री येणार 1118 जे की कमिशन रिशिव्ह कितीचं रिशिव्ह केलंय 3000 आणि चेक आलाय जो की तुम्ही तुमच्या बँकेमध्ये टाकलाय तर ही एंट्री पेमेंट मध्ये न येता तुम्ही 1118 घ्या इथं जे की 1119 ऑटोमॅटिकली येईल आणि ही एंट्री तुमची रिसिप्ट मध्ये राहील आणि याच्यामध्ये एंट्री राहील Alt+C कमिशन जे की रिशिव्ह म्हणू शकता तुम्ही इथं जे की इनडायरेक्ट इन्कम आहे आपल्यासाठी एंटर एंटर करून सेव्ह करायचं आहे आणि त्याची अमाऊंट कितीची आहे 3000 आहे किती 3000 आहे आणि तुम्ही तुमच्या बँकेमध्ये टाकलेली आहे का तर ही हा तुमच्या बँकेमध्ये पहिले 4 लाख होते तर आता 3000 ऍड झाले तर 4,03,000 तुमचे इथं दिसणार आहे एंटर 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 सेव्ह यानंतर एंट्री आहे की कॅश विड्रॉ फ्रॉम बँक आपल्याला बँकेमधून किती 10,000 पैसे काढायचे आहे जसे की इथं डिपॉझिट केलते तसे इथं काढायचे आहे तर डेट लिहायचे आहे 2/1/19 आणि पैसे काढायचे आहे 2/1 आणि इथं पैसे काढायचे आहे तर ही एंट्री कशामध्ये येईल कॉन्ट्रामध्ये म्हणजे कॉन्ट्रामध्ये अशी एंट्री येईल की पैसे काढले तर कॅश डेबिट पण बँक क्रेडिट कितीचे काढले 10,000 रुपये काढलेले आहेत इथं आपण आणि काय केलेले आहे कॅश डेबिट म्हणजेच कॅश आपल्याकडे आलेली आहे दुसरी एंट्री याच्यामध्ये असलेली आहे की मेक डुप्लिकेट एंट्रीज म्हणजे पुढच्या महिन्यात गेल्या महिन्यामध्ये तुम्हाला काही इथं विद्यार्थ्यांची फीज भेटली होती पण सेम फीज तुम्हाला डुप्लिकेट करून इथं त्याची फक्त अमाऊंट चेंज करायची आहे तर अशा पद्धतीच्या एंट्री आपण कशात करायच्यात हे मी लगेच तुम्हाला सांगणार आहो की याच्यामध्ये तुम्हाला डेबुक मध्ये जायचं आहे इथं स्केप करायचं आहे आणि कशात जायचं आहे इथं डेबुक मध्ये जायचं आहे इथं डिस्प्ले मध्ये जायचं आहे पहिले आणि डिस्प्ले मध्ये गेल्याच्या नंतर डेबुक मध्ये जायचं आहे आता याच्यामध्ये तुम्हाला 4 तारखेच्या एंट्र्या दिसतील जे की आपण डेट सुटलेले आहेत आपल्या तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय पीरियड यानी की F+Alt+F2 वर क्लिक करून तुम्ही याच्यामध्ये 1/4 ते 31/3 पर्यंतच्या सर्व एंट्र्या पाहू शकता याच्यामध्ये तुम्हाला कुठली एंट्री डुप्लिकेट करायची आहे सांगा 1/19 कुठली एंट्री डुप्लिकेट करायची आहे रिशिव्ह MS ऑफिस फीज आता MS ऑफिसची फीज ऑलरेडी इथं घेतलेली आहे आपण याच्यामध्ये तर ती एंट्री आपल्याला काय करायची आहे परत एंटर करायची आहे MS ऑफिस फीज तर याच्यामध्ये पहा इथं नवीन ऍड वाउचर डुप्लिकेट वाउचर कॅन्सल वाउचर डिलीट वाउचर इन्सर्ट वाउचर रिम्यू लाईन ह्या सगळ्या दिलेल्या आहेत पण याच्यावर क्लिक करून मला इथं डुप्लिकेट करायचं आहे म्हणजेच डेट पहिले ही पहिली डेट 1/9 होती तर ही डेट कितीची आहे 1/2/19 आहे तर मग याच्यामध्ये क्लिक करायचं आहे आणि इथं डुप्लिकेट करायचं आहे डेट पहिले 1/2 टाईप करायची आहे तुम्हाला आणि अमाऊंट किती आलेली आहे यावेळेस आपल्याकडे 1 लाखाची तर तुम्ही इथं 1 लाख घेऊ शकता जे की कॅशमध्ये तुम्हाला रिसिप्ट झालेली आहे MS ऑफिसची फीज जसं तुम्ही इथं जाणार तिथं MS ऑफिसची या तारखेला 1 रिसिप्ट झालेली आहे आणि या तारखेला कीबोर्डवरनं जर तुम्ही स्पेस टाईप केलं तर तुम्हाला दोन्ही रिसिप्ट सिलेक्ट करता येतात ठीक आहे कसं गेलो आपण डेबुक मध्ये पेड मध्ये काय पिरियड मध्ये आणि 1/31/3 मध्ये MS ऑफिसची डबल एंट्री केली आपण तशीच आपल्याला एंट्री कुठली करायची आहे याच्यामध्ये 2/2/19 जे की रिसिव्ह केले ऑटो कॅडची फीज 1,50,000 जे की आपल्याला काय करायचे ऑटो कॅडची फीज घ्यायची इथं
कि डुप्लिकेट करायचं आहे तर तुम्ही तिथे पण ट्रान्झॅक्शन मध्ये जाऊन सुद्धा करू शकता पण इथे डुप्लिकेट पण करू शकता. याच्यामध्ये दोन दोन सिलेक्ट करायचं आहे आणि ऑटोकॅडची फीस 150,000 तुम्हाला इथे टाकायची आहे. जे की तुम्हाला इथे आता इथे एक ऑटोकॅडची एंट्री दिसेल आणि इथे एक दिसेल. देन नेक्स्ट तुम्हाला इथे दिलेला आहे की 1/3/19 ला रिसीव टॅली फीस कितीची आलेली आहे. इथे थोडा अकाउंट अमाउंट किती आहे इथे तर इथं ऍक्च्युली अमाऊंट कितीचा आहे सांगा. 1,00,000 अमाऊंट आहे इथं. लक्ष ठीक आहे. 1,00,000 अमाऊंट टाकायची आहे तुम्हाला. हे 10,000 नाही आहे, 1,00,000 रुपये आहे. तर इथं मी चेंज केलेला आहे. तर या एंट्रीमध्ये टॅलीची फीस जी आहे तुम्हाला इथं काय करायचं आहे, डुप्लिकेट करायची आहे आणि याच्यामध्ये त्याची तारीख टाकायची आहे. किती तारीख आहे, 1/3. तर मी इथं 1/3 टाईप केलेली आहे आणि इथं किती टाकलेली आहे, 1,00,000. आणि इथं कॅश एंटर केलेली आहे. म्हणजे इथं पहा, एम एस ऑफिस, ऑटोकॅड, टॅली आणि टॅली. पहा याची डुप्लिकेट एंट्री केलेली आहे वेगवेगळ्या डेटमध्ये. नंतर लास्टची एंट्री तुम्हाला आता डायरेक्टली तुम्हाला बॅलन्स शीट आणि नेट प्रॉफिट इथं लिहायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथं स्केप करायचं आहे आणि बॅलन्स शीट मध्ये जायचं आहे. बॅलन्स शीट मध्ये गेल्याच्या नंतर डिटेल्स वर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं बॅलन्स शीट दिसेल. ती बॅलन्स शीट इथं लिहायची आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये प्रॉफिट पाहायचं असेल तर तुम्हाला इथं प्रॉफिट अँड लॉस मध्ये जायचं आहे किंवा स्केप करून प्रॉफिट अँड लॉस मध्ये जायचं आहे आणि डिटेल्स वर क्लिक करून इथं काय करायचं आहे, प्रॉफिट चेक करून घ्यायचं आहे.